हेलो भाई मो ना हापी या ना हूँ बबुल आम जाऊे ना अनुगुल कहीं आम बर्थडे आज से देख आम कि अनुगुल जाऊँ है। अनुगुल पाखापाखी हेलु आमे अनुगुल पाखापाखी सारूनी आउ कम बाट रहा अनुगुल ट्रेंडी पाहिजे अलवी प्राडा फेंडी फक्त संजू बोलते 18 वाटते 21 भारी तुझा मास्करा तू दिसे जणू अप्सरा तीन तू होणारी सुपर मॉडेल 4-5 करोडचा बिल तुझा ती करत नाही फ्लेक्स ना कॉल ना कधी कधी काय तिला स्वतःहून करता टेक्स्ट भारी तुझी लाईफस्टाईल नो फेक स्माइल ओनली करून ती झुम का लिप शाईन फुल इंडियन अटायर लागे प्रेडी ऑल टाइम या हे टक टक दे टक टक दे